पुढे निघणार पुढे निघणार जर संत महंत देव देवता यांच्या आशीर्वादाने जर हा परिसर जगतो आहे तर या भविष्यात आम्ही सगळ्यांनी अच्युतानंद व्हावं, आम्ही सगळ्यांनी सिद्धेश्वर व्हावं जाणत्यांनी. आणि ही जी तरुण पिढी आज आमच्या हातातून निसटत चाललेली आहे, आमच्या हातातून जात आहे, या सगळ्यांना आपण परत मंदिरांचे दरवाजे जे आहेत ते उघडे केले पाहिजे आणि त्यांना स्वामी महाराज की जय होतो आहे. आणि आमचे गोव्याचे लाडके मुख्यमंत्री आलेले आहेत, त्यांचा आपण सन्मान करूया. त्यांचं स्वागत करा. आज तुम्ही सगळेजण पहिल्यांदाच माझ्या समोर आलात, बऱ्याच दिवसांनी आलात. माझा हा पहिला कार्यक्रम आहे बाहेर आणि तुम्हा सगळ्यांची भेट झाली. माझे मंडळी जी आहे ती मला भाग्यवान वाटते, कारण परमेश्वराने त्यांची भेट मला पहिली घडवली. त्यामुळे सगळ्या कैसूकर मंडळी, संत समाज कैसूकर मंडळींना खूप खूप आशीर्वाद. तुमची साधना, तुमची उपासना अशीच चालू ठेवा. तुमचं सर्वांचं भलं करो. उपस्थित सगळे जेवढी लोक आहेत त्या सर्वांचंही परमेश्वर भलं करो असं सांगून आमच्या वाणीला विराम देतो. बोलो. जर समजा कार्यक्रम असेल, एखादी जर समजा जत्रा असेल, सगळे लोक जसे एकत्रित येतात तसे या व्यसनमुक्तीसाठी हे सगळे आमचे तरुण लोक जे आहेत ते सात्विक राहावे यासाठी आम्ही सगळ्या इकडच्या परिसरातल्या जाणत्या लोकांनी एक मुवमेंट सुरू करा. आणि त्याची आज या प्रदेशाला गरज आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, संप्रदाय आता या सगळ्या बीच वरती कॉन्सन्ट्रेट करतो आहे. बीच वरती आमचं आता लक्ष जे आहे ते आम्ही केंद्रित करतो आहोत आणि त्यासाठीचा आजचा हा कार्यक्रम माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे. तरुणांनो, या सिद्धेश्वराच्या अच्युतानंदाच्या प्रदेशाला आपण सर्वांनी त्याला आधार द्यायचा आहे. हा प्रदेश जो आहे तो आम्ही सगळ्यांनी टिकवून ठेवायचा आहे. आज आम्ही तुम्ही सगळेजण या गोव्याच्या भल्यासाठी, गोव्याच्या हितासाठी आम्ही सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आमचे मुख्यमंत्री आज या ठिकाणी आलेले आहेत, आमचे जयेश बाबा आलेले आहेत, त्यानंतर आमचे विनोदही इकडे आमदार आहेत आणि कधी कधी मला वाटतं संजयही राजकारणात होता. त्यामुळे हे सगळे जे आमच्या बाजूला बसलेले आहेत ते राष्ट्रकार्यासाठी म्हणजे ऍक्टिव्ह आहेत आणि असे हे सगळेजण ऍक्टिव्ह आहेत. तर आपणा सर्वांची जबाबदारी आहे की ते जे नेतृत्व तुम्ही सर्वांनी उभं केलेलं आहे, हे नेतृत्व गोव्याच्या मातीशी जोडलेलं आहे ना,
हेही आपण सर्वांना माहीत असणे गरजेचं आहे. म्हणजे म्हाका दिसता कायशूरकर समाज आणि आमचे आमदार बाब विनोद पालयेकर हांचेर आशिल्लो मोग तांच्यांनी हांगासर व्यक्त केला त्या खातीर परत एकदा तांकां जय सच्चिदानंद. आजच्या कार्यक्रमाक म्हज्या बरोबर भाग्य दिलेलं आहे. सामान्य नाही गोष्ट, सगळ्यांना नाही मिळत. लोक सगळे झोळी घेऊन उभे आहेत पण त्यांना देवाने दिलेलं नाही, प्रमोदला दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच त्यांच्यावरती देवाधिकांचा आशीर्वाद आहे, हे तर खरं आहे. आणि एवढी मोठी खुर्ची जी आहे ती आज ते हुबहू निभावतात. त्याचं तेही कारण आहे की मनात कसलं खोट नाही आहे. स्वच्छपणे जनतेची सेवा करणे, गोव्याला मोठं करणे हे स्वप्न आहे. दरवेळी पर्सनली सुद्धा ज्यावेळी ते आश्रमामध्ये येतात याच गोष्टींची चर्चा, याच गोष्टींचा विचार ते करत राहतात. आमच्याकडे ज्यावेळी येतात ते हिंदूंसाठी आम्ही काय करूया याचाही विचार ते मांडतात. काही वेळा राजकारणी असले धर्माचे विषय अवॉइड करतात कारण त्यांना बाकीच्याही समाजांना सांभाळायचं असतं. पण एक चांगला माणूस जो सगळ्या धर्मांसाठी विचार करतो, सगळे धर्म जे आहेत ते आपल्या आपल्या परीने मोठे व्हावेत याचा विचार करतो, आणि असाच नेता गोमंतकाला अभिप्रेत आहे. असे आमचे प्रमोदजी आहेत. प्रमोदजी, आज तुम्ही या कार्यक्रमाला आलात, तुम्हाला खूप खूप आशीर्वाद. आणि तुम्ही तुमची जी दारोदारी कायची स्कीम आहे ती असेच दारोदारी तुम्ही सगळे तुमचं कार्य जे आहे ते पोचवा. आणि आपली जी भरभराट आहे ती पक्षाची असो किंवा तुमची स्वतःची असो ती हो. तुम्ही सगळे मध्ये या परिसरातली लोक जी आहात तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, मंदिरांमध्ये चला, मुलाबाळांना मंदिरांमध्ये घेऊन चला, मंदिरामध्ये देवाधिकांचे आशीर्वाद प्राप्त करा. आता सध्या कोरोनाच्या काळामुळे थोडीशी रेस्ट्रिक्शन आहेत. अजूनपर्यंत कोरोना संपलेला हा जागे आहेत ना, अजून कोरोना संपलेला नाहीये. त्यामुळे सगळं जे कोरोना सावड आहे ते संपलं पाहिजे. आणि जे काही वॅक्सिन आहे तेही आपण सर्वांनी घेतलं पाहिजे. ते सेफ्टीसाठी आपला जीव खूप महत्वाचा आहे. आणि बऱ्याचशा लोकांनी हे वॅक्सिन जे आहे ते घेतलेलं आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि खूप महत्वाची गोष्ट आहे, विसरू नका की आम्ही अजूनपर्यंत कोरोनाला पूर्णपणे हरवलेलं नाहीये. आत्ताच मला माहिती कळली की अजूनही कोणतरी नवीन व्हेरियंट आलेला आहे. नवीन कसला तरी कोरोना जो आहे तो नाव घेऊन आलेला आहे. त्यामुळे आमच्या तुमच्या या परिसरामध्ये अतिथी खूप येतात, टुरिस्ट खूप येतात. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आपली जागा जी आहे ती सांभाळा. आणि तुम्ही सगळेजण आज खरें म्हणजे स्वामीजी हांगासर आसा हे म्हाका खबरूय नाशिल्लें. म्हाका हांवें पत्रिकेंत पळोवंक नाशिल्ली, पण हांव सरप्रायज जालो. त्या निमित्तान दर्शन जालें, खूप बरें दिसलें. त्या निमित्तान तुमचेय सगळ्यांचें दर्शन जालें. हांव आमचे आमदार बाब विनोद पालयेकर हांकां विश करपा खातीर तांचे नवीन सिद्धनाथ रिसॉर्ट हे तांच्यांनी सुरवात केला. टुरिझम इंडस्ट्रींतल्या हातूंतल्यान स्वामीजींनी उलयता आसतना एक गजाल बरी सांगली आणि ती मुद्दामून हांव परत मेन्शन करता. जे माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हांच्यांनी ब्लू रिव्होल्युशनचेर उलयलां. ब्लू रिव्होल्युशन म्हणजे समुद्र आणि समुद्र काठावरचे सगळे ताच्या पासून आर्थिक आम्ही कशा पद्धतीत फायदो घेवपाक शकतले. आणि स्वामीजींनी एक्झॅक्टली म्हणजे बेल्ट सायटीचेर आमकां सांप्रदायिक रित्या कल्चर आमचे कशें मेंटेन दवरपाक शकतले हाजेर ते उलयल्या. म्हणजे योगायोगान आर्थिक आणि कल्चर ह्या दोन्हीचो सांगड घालून आमकां गोंय जे आसा हे कल्चरल टुरिझमा कडेन व्हरपाक जाय. आमकां गोंय इंटरलँड टुरिझमा कडेन व्हरपाक जाय. गोंयांत आमकां ड्रग्स नाका, ड्रग्स मुक्त टुरिझम हे गोंयांत आमकां जाय. खातीर अतिथी देवो भव या विशयाचेर सातत्यात गोंय म्हणजे देश आणि विदेशांतल्यान येवपी सगळ्या लोकांचे आम्ही सातत्यान स्वागत करता. अशाच पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट सेक्टरांतले बाबा आमदार बाब विनोद पालयेकर हांच्यांनी रिसॉर्ट सुरवात केला. नवीन लोकांनी येवन इन्व्हेस्टमेंट करपाची गरज आसा. आणि खास करून स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच ग्रामपंचायती आणि म्युनिसिपालिटीज हांच्यांनी तांकां सहकार्य करपाची गरज आसा. जे ऑब्स्ट्रक्शन क्रिएट करता अशा पद्धतीन ते गोंयच्या विकास आडो हाडटा अशें म्हाका दिसता. पण अशा पद्धतीन तेंच्यांनी ऑब्स्ट्रक्शन हाडचें न्ही, जाल्यारूच आमकां प्रायव्हेट सेक्टरांतली इन्व्हेस्टमेंट गोंयांत येतली. टुरिझम सेक्टरांत इन्व्हेस्टमेंट आनीकूय खूप मोठ्यान वाडपाक जाय अशें म्हाका दिसता. आणि निश्चितच अशा पद्धतीत गोंयकारूय बी
आता टुरिजमात इन्व्हेस्ट करपाक लागलेले आसा. आयच्या ह्या दिसा खूप बरे रिसॉर्ट विनोद पालेकर हांच्यांनी सुरवात केला. नक्कीच म्हणजे ते आनीकूय बी टुरिजम म्हणजे तांचे आवडीचे क्षेत्र, जसे स्वामीजींनी सांगले त्याप्रमाणे संगीत हे त्यांचे आवडीचे क्षेत्र आसा. त्या संगीतातूय बी ते वेगवेगळ्यो गजाली म्हणजे म्युझिकल ट्रीटमेंट ह्या नवीन नावाचो कन्सेप्ट सुरवात जाला. गोंयांतूय बी ती म्युझिकल ट्रीटमेंट जावपाक जाय अशें म्हाका दिसता. निश्चितच कोणी तरी प्रायव्हेट सेक्टरांतल्यान जर सुरवात केली जाल्यार ताची सुरवात जातली. परत एकदा हांव आमदार विनोद पालयेकर हांकां खूब खूब शुभेच्छा दिता आणि माझी 2 उतरां सोंपयता. जय सच्चिदानंद.